182 किलोमीटर असं कव्हर केलं आहे. अरे यार, हात बघू शकता. ऑलराईट, आता थोडासा ऑडिओ आणि तुम्ही जो बघता तो व्हिडिओ थोडासा मागं पुढं होईल. ते मी तुम्हाला कारण नंतर सांगेन व्हिडिओच्या शेवटी. तुमचा भाऊ आत्ता खुश दिसतो कारण तो चालला आहे एका मोठ्या राईडवर. त्याच राईडची प्रिपरेशन सुरू आहे. तुम्ही बघू शकता आपली टँक बॅग आहे, आपलं सामान आहे जे सगळं मिळून टँक बॅगमध्ये बसणार आहे. माझं हेल्मेट आहे, सॅडल बॅग्स आहेत, प्लस माझं नी गार्ड पण मी घेऊन जातो आहे, माझं रायनॉक्सचं जॅकेट, पॉवर बँक, माझे शूज आणि तुमचा भाऊ. अरे हां, मी यावेळी ब्लॅक घातलं आहे. ऑलरेडी आपल्याला आता एक गिफ्ट मिळालं आहे. हे सेकंड गिफ्ट आहे चॅनलसाठी आपल्या आपल्या सबस्क्रायबरकडून. तर तिने काही दिवसापूर्वी मला कॉन्टॅक्ट केला आणि माझ्या साईजनुसार तिने एक मस्त शर्ट पाठवला आहे. तर मनापासून थँक्यू. बाय द वे, या राईडला मी माझी हंक नेत नाही आहे, तर एक स्पेशल गाडी आहे जसं की तुम्ही बघू शकता. ऑलरेडी आता या बाईकबद्दल बरंच काही सांगण्यासारखं आहे. माझं हे ड्रीम होतं की मी हिमालयन एका राईडला चालवू. तुम्ही बघू शकता माझा सगळा सेटअप झालेला आहे आणि मी निघणार आहे राईडला. What a feeling, bro. असं वाटतं की एकदम झकास मशीन हातात दिलंय. ठाण्याबद्दल एवढं काय माहित नाही आहे मला. इथं जास्त फिरणं होत नाही. थोडंफार माहिती आहे देवी मॉल आणि स्टेशन साईडला. बाकी तरी ह्या रोडवरनं मी थोडंसं कमी वेळा गेलो आहे. जेव्हा भंडारदरा वगैरे फिरलेलो त्यावेळी गेलो. नंतर आय डोंट थिंक सो की मी कधी गेलो एकदम. सो आफ्टर लॉंग टाईम ऑन दिस रोड. त्यामुळे गुगल मॅप कुठून घेऊन जातो त्यालाच माहीत. गुगल भावा नुसता छावा. आणि फायनली मी 1 तासानंतर विश्वेंदूला गाठलं. ओके, हे कारण पण पुरेसं आहे एक चहा ब्रेक घ्यायला. तर ऑलमोस्ट 9:30 वाजलेत आणि आम्ही 182 किलोमीटर असं कव्हर केलं आहे. अरे यार, हात बघू शकता. अजून एक चहाचा ब्रेक घेतलेला, पण मी काय चहा पिला नाही, विश्वेंदूनी पिला. सो आता पुन्हा डायरेक्ट नाश्त्याला थांबणार आहे. तोपर्यंत तरी राईड एक नंबर सुरू आहे, एक नंबर.
आणि यावेळी पुन्हा मी जेवणाच्या ब्रेकसाठी मॅकडीमध्ये थांबलो. ठीक आहे. माझं घड्याळच 10 मिनटं पुढं आहे. स्वतः आले 11:38 दुपारचे आणि आम्ही थोडासा लेट आहे. सो मी थोडासा फास्ट आलो. सो विषयंतू मागं राहायला कुठं तर मला माहीत नाही. सो मी थोडासा ब्रेक घेतला. म्हटलं थोडेसे बाईकचे सीन्स थोडे शूट करू जसं मी तुम्हाला बोललेलो. सो ठीक आहे, बघून घ्या तोपर्यंत. ही वाट बघतो त्याची. इधर आने तक ही लग गए. है ना वो बुकिंग का दिखा दे. काही चुकलेल्या रस्त्यांमुळे आणि आम्ही जरा जास्तच विश्रांती घेतली आधेमध्ये, त्यामुळं आमचा प्रवास लांबला आणि तब्बल 10 तासांनी आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनला. आणि पोचल्या जर इन्स्टा स्टोरी टाकली नाही तर काय मजा नाही ना राव. त्यामुळेच म्हणतो इन्स्टावर प्लीज फॉलो करा. आता हे व्हॉइस ओव्हर देण्यामागचं कारण हेच होतं की काही तांत्रिक अडचणींमुळं माझा पूर्ण ऑडिओ गेला होता, गायब झाला होता, आला नव्हता. त्यामुळे हे असं करावं लागलं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं व्यवस्थित भेटेल. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.